मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटिटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, CAA किंवा CAB म्हणजे नेमकं काय आहे आणि CAA या कायद्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत, त्याचबरोबर CAB म्हणजेच नागरिकत्व सुधारणा विधेयकाने आपल्याला नेमकं काय मिळणार आहे, देशामध्ये या कायद्यामुळे नेमके कोणते बदल झालेले आहेत, याचा परिणाम हा कशाप्रकारे पडणार आहे, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या मनामधले जेवढे काही प्रश्न असतील ते सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोडवणार आहे. आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत सोबत राहायचं आहे. तर मित्रांनो, सिटीझनशिप अमेंडमेंट बिल, हे बिल राज्यसभेत संमत झालं 11 डिसेंबर 2019 रोजी आणि नागरिकत्व सुधारणा कायद्याची वाट मोकळी झाली. जोपर्यंत सिटीझनशिप अमेंडमेंट बिल हे राज्यसभेत मंजूर नव्हतं, तोपर्यंत याला आपण CAB असं म्हणत होतो. आता ते राज्यसभेमध्ये मंजूर झालं, त्याच्यामुळे ते CAA झालं, म्हणजेच सिटीझनशिप अमेंडमेंट ॲक्ट. आता याचं रूपांतर बिलाचं कायद्यामध्ये झालेलं आहे. हा कायदेबदल अस्तित्वात आल्याने नेमका काय फरक पडेल, कुठल्या देशातल्या निर्वासितांसाठी हा कायदा उपयुक्त ठरेल आणि ईशान्य भारतात याला एवढा विरोध का होत आहे, यासारख्या अनेक प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अतिशय मोठा हा बदल आहे मित्रांनो. राष्ट्रीय पातळीवर यावर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं होत आहेत. ही आंदोलनं चुकीची आहेत का बरोबर आहेत हे आपण नंतर व्हिडिओ बघितल्याच्या नंतर ठरवायचं आहे. परंतु अतिशय ऐतिहासिक निर्णय हा झालेला आहे. बघूया नागरिकत्व सुधारणा विधेयकात नेमकं काय झालेलं आहे. धार्मिक छळाला कंटाळून पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या देशातून 31 डिसेंबर 2014 भारतात आलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी त्याचबरोबर ख्रिस्ती समुदायांच्या लोकांना बेकायदा स्थलांतरित मानले जाणार नाही आणि त्यांना भारतीय नागरिकत्व दिले जाईल अशी तरतूद नागरिकत्व म्हणजेच दुरुस्ती विधेयक 2019 आहे. मित्रांनो, या दुरुस्तीचा कोणाला होणार नाही फायदा? तर मित्रांनो, श्रीलंकेतील तामिळ, म्यानमारमधील मुस्लिम तसेच पाकिस्तानमधील मुस्लिमातील अन्य समुदायातील व्यक्तींना या विधेयकाचा लाभ हा मिळणार नाही. याच्या मागचं कारण हे मुख्य आहे की या देशामध्ये हे लोक बहुसंख्य आहेत हे लक्षात घ्यायचं आहे, म्हणून संबंधित देशामध्ये त्यांच्यावर अन्याय होत नाही. परंतु इतर जे आहेत हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिस्ती जे की इतर देशामधले आहेत ते अल्पसंख्यक आहेत, त्यांच्यावर अन्याय होत आहे, त्यामुळे त्यांना इथे सामावलं जात आहे. देशातील कोणत्या भागाला असणार नाही हे लागू, ही दुरुस्ती घटनेच्या 6व्या अनुसूचीत समाविष्ट केलेल्या आसाम, मेघालय, मिझोरम आणि त्रिपुरा राज्यातील आदिवासी भागांना तसेच बंगाल ईस्टर्न फ्रंटियर रेग्युलेशन 1873 अधिसूचित केलेल्या भागांना लागू असणार नाही, मात्र विरोधकांनी या विधेयकावर प्रचंड टीका केलेली आहे. कोणत्या अटीमध्ये करण्यात आलेले आहेत बदल? सध्या कोणत्याही परदेशी व्यक्तीला भारताचं नागरिकत्व मिळण्यासाठी भारतामध्ये कमीत कमी 11 राहणं आवश्यक आहे. नागरिकत्व दुरुस्ती विधेयकामध्ये ही अट शिथिल करून ती आता 6 करण्यात आलेली आहे. यासाठी भारतीय नागरिकत्व कायदा 1955 काही बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करणाऱ्यांना कायदेशीररित्या सोयीचं पडेल. तर अनेक जे प्रश्न आपल्याला पडणार आहेत किंवा पडलेले आहेत त्याची उत्तरं आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, कॅब म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायद्यानुसार तिबेटी निर्वासितांना नागरिकत्व मिळू शकतं का? तर नाही, तिबेटीयांना येथे नागरिकत्व मिळू शकत नाही. नागरिकत्व सुधारणा कायद्यानुसार हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन व्यक्तींना नागरिकत्व मिळू शकतं. पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश या देशातल्या ज्या व्यक्तींनी तिथल्या धार्मिक छळामुळे भारतात स्थलांतर केलं आहे अशा सगळ्या व्यक्तींना नागरिकत्व मिळेल. हा कायदा तिबेटी निर्वासितांना लागू नाही आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. अल्पसंख्याकांकरता हे आहे.
त्यानंतर या कायद्यानुसार पाकिस्तानामधून भारतात आलेल्या अहमदिया पंथाच्या व्यक्तींना नागरिकत्व मिळू शकतं का? तर नाही. नागरिकत्व सुधारणा कायदा हा हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन समुदायातल्या व्यक्तींसाठीच मर्यादित आहे. यामध्ये इस्लाममधल्या अहमदिया पंथासारख्या पंथाचा समावेश यामध्ये नाही. यानंतर बांगलादेशामधल्या एखाद्या हिंदू व्यक्तीने 2015 भारतात बेकायदेशीररित्या प्रवेश केला असेल तर तिला किंवा त्याला कॅब अंतर्गत नागरिकत्व मिळू शकतं का? तर नाही. कॅब हे विधेयक भारतात 31 डिसेंबर 2014 आलेल्या व्यक्तींनाच लागू आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी आपल्याला NRC याबाबतसुद्धा असाच एक व्हिडिओ देणार आहे, जेणेकरून कॅब आणि NRC हे दोन्ही मुद्दे आपले क्लिअर होतील. एखाद्या बौद्ध व्यक्तींनी बांगलादेशामधून भारतात बेकायदा स्थलांतरण केलं असेल आणि तिचं किंवा त्याचं नाव आसाममधल्या नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझन्समध्ये नसेल, त्याचबरोबर फॉरिनर्स ट्रिब्युनलमध्ये त्या व्यक्तीच्या विरुद्ध खटला प्रलंबित असेल, तरीही ती व्यक्ती नागरिकत्वासाठी अर्ज करू शकते का? तर याचं उत्तर आहे यस. एखाद्या व्यक्तीवर खटला दाखल झालेला असेल तरी ती व्यक्ती नागरिकत्व सुधारणा कायद्यानुसार नागरिकत्वासाठी अर्ज करू शकते. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मेघालयाचा समावेश भारतीय राज्यघटनेच्या 6व्या शेड्यूलमध्ये केला आहे, हे कॅबच्या कक्षेबाहेर आहे. मग बांगलादेशामधून एखाद्या हिंदू व्यक्तीने भारतात स्थलांतरित केलं असेल आणि ती व्यक्ती मेघालयामध्ये शिलाँगच्या पोलीस बाजारमध्ये राहत असेल तर ती व्यक्ती नागरिकत्वासाठी अर्ज करू शकते का? तर होय. मेघालयामध्ये बहुतांश नागरिक 6व्या शेड्यूल अंतर्गत येतात. शिलाँग सिटीमधले पोलीस बाजार, जेल रोड, युरोपियन वॉर्ड, कॅटॉनमेंट एरिया हे भाग 6व्या शेड्यूलच्या बाहेर आहेत. पाकिस्तानमधून आलेली एखादी बेकायदेशीर ख्रिश्चन स्थलांतरित व्यक्ती जर नागालँडमधल्या दिमापूरमध्ये राहत असेल तर ती व्यक्ती नागरिकत्वासाठी अर्ज करू शकत नाही का? कारण नागालँड हे इनर लाईन परमिटने संरक्षित आहे आणि ते कॅबच्या कक्षेबाहेर आहे. तर नाही. नागालँडमधल्या दिमापूरला इनर लाईन परमिट लागू नाही. त्रिपुरामध्ये बेकायदेशीररित्या स्थायिक झालेल्या एखादे बंगाली हिंदू व्यक्ती असेल तर तिला कॅब अंतर्गत नागरिकत्व मिळू शकतं का? तर नाही. त्रिपुरामध्ये जे आदिवासी भाग 6व्या शेड्यूलमधून वगळण्यात आलेले आहेत ते कॅबच्या अंतर्गत येत नाहीत, त्यामुळे या भागात स्थायिक झालेल्या बेकायदेशीर स्थलांतरित कॅब अंतर्गत नागरिकत्वासाठी अर्ज करू शकत नाही. त्याचबरोबर कॅबसाठी 31 डिसेंबर 2014 ही अंतिम तारीख ठरवण्यात आलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं आहे 31 डिसेंबर 2014 ही अंतरिम तारीख आहे. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या देशातून धार्मिक छळामुळे ज्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन व्यक्तींनी भारतात स्थलांतरण केलं आहे त्यांना कॅबनुसार आपोआप नागरिकत्व मिळेल का? तर नाही. भारतात 5 वर्ष स्थायिक झालेल्या किंवा 5 वर्ष सरकारी नोकरी करणाऱ्या व्यक्तींनाच नागरिकत्व मिळू शकेल. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं हे सुधारणा विधेयक आहे. बरेचसे घुसपेटी हे आपल्या देशामध्ये आलेले आहेत आणि त्यांची संख्या एवढी बहुसंख्य वाढत आहे की ते आता शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेत आहेत, त्याबरोबर निवडूनसुद्धा येत आहेत आणि विधिमंडळामध्ये, संसदेमध्ये सुद्धा ते आलेले आहेत. त्यामुळे या घुसपेटींना रोखण्यासाठी हे महत्त्वाचं विधेयक आहे, ॲक्ट आहे. भारतात आलेल्या कोणत्याही हिंदू स्थलांतरिताला कॅबच्या अंतर्गत नागरिकत्व मिळू शकतं का? तर नाही. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या देशातून धार्मिक छळामुळे ज्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन व्यक्तींनी भारतात स्थलांतरण केलं आहे त्यांनाच कॅब लागू होतं. हे 3 देश सोडून अन्य देशातून आलेल्या व्यक्तींना हे लागू होत नाही, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. यानंतर बांगलादेशातून येऊन अरुणाचल प्रदेशामध्ये स्थायिक झालेल्या चकमा आणि हॅजॉंग निर्वासितांना अजून नागरिकत्व मिळालेलं नाही, असे लोक कॅब अंतर्गत नागरिकत्वासाठी अर्ज करू शकतात का? तर नाही. मित्रांनो, चकमा हे बौद्ध आहेत आणि हॅजॉंग हिंदू आहेत. धार्मिक छळाच्या कारणामुळे ते बांगलादेशातून भारतात आले असल्याने ते तांत्रिकदृष्ट्या यासाठी पात्र आहेत, पण अरुणाचल प्रदेश हा इनर लाईनर परमिटमुळे संरक्षित असल्याने तो कॅबमधून वगळण्यात आला आहे, त्यामुळे त्यांना नागरिकत्व मिळण्यात अडचणी येऊ शकतात.
यानंतर श्रीलंकेतून भारतात आलेले हिंदू तामिळ लोक कॅब अंतर्गत नागरिकत्वासाठी अर्ज करू शकतात का? तर नाही. कॅब हे फक्त पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशामधून आलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन लोकांसाठीच लागू आहे. यामध्ये श्रीलंका किंवा आणखीन देशाचा समावेश करण्यात आलेला नाही आहे. जी मूळ जोरहाटीची आहे आणि ती आसामी बोलणारी हिंदू व्यक्ती आहे, अशा व्यक्तींनाच नाव नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझनशिप NRC घेतलेलं नव्हतं. आता ती व्यक्ती कॅब अंतर्गत अर्ज करू शकते का? तर नाही. कॅब हे फक्त स्थलांतरितासाठी आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. NRC हे वेगळं आहे. NRC मी आपल्याला सेपरेट व्हिडिओ देणार आहे. काही कारणामुळे ज्यांना NRC सारख्या यादीतून वगळण्यात आलं आहे अशा इथे मूळचे राहणाऱ्या व्यक्तींसाठी ते लागू नाही. तर लक्षात घ्यायचं आहे, NRC वेगळा मुद्दा आहे, कॅब वेगळा आहे. जे स्थलांतरित आहेत, अल्पसंख्याक आहेत, त्यांच्यासाठी ही कॅब आहे किंवा CAA आहे, तर NRC हे वेगळं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अमित शाह यांनी त्यांच्या भाषणात मांडलेले काही मुद्दे, आपण राज्यसभेमधल्या भाषणाचे मुद्दे तुम्हाला मी सांगणार आहे की CAA हे कशाप्रकारे देशासाठी चांगलं आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. या देशाची फाळणी झाली नसती तर हे विधेयक आलंच नसतं असं त्यांचं मत होतं. देशाची समस्या किती वेळ ठेवायची, निवडणुका लांब आहेत, कुणाला राजकीय फायदा मिळणार, फाळणी धर्मावर झाली. नेहरू लियाकत करार भारताने पाळला पण तीन देशांनी अल्पसंख्याक समुदायाकडे दुर्लक्ष केले. श्रीलंका, युगांडामध्ये समस्या आल्याने तेथून शरणार्थींना नागरिकत्व दिले गेले. आता बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये समस्या आल्याने तेथील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. शेजारील देश मुस्लिम बहुसंख्य असल्याने या विधेयकात मुस्लिमांचा समावेश केला गेला नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. बहुसंख्यावर अत्याचार कमी होतात म्हणून शेजारील देशातील अल्पसंख्याकांना नागरिकत्व द्यावा लागतंय. विधेयकात फक्त मुस्लिम आल्यावरच धर्मनिरपेक्षता येते का? आमची व्याख्या काँग्रेससारखी सीमित नाही. आम्ही अन्य 5 धर्मांना नागरिकत्व देत आहोत. 3 देशांमधील अल्पसंख्याकांना संरक्षण देण्याचा प्रयत्न भारतातील मुसलमानांनी घाबरण्याचे कारण नाही. कुणाचेही नागरिकत्व सरकार काढून घेणार नाही. बाहेरून येणारे मुस्लिमांनाही नागरिकत्वासाठी अर्ज करता येऊ शकतो. महात्मा गांधींनी फाळणीदरम्यान पाकिस्तानातील हिंदू शिखांना भारतात येण्यास सांगितले होते. 2013 माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणाचा मुद्दा मांडलेला होता. मानवाधिकार आयोगाच्या अनेक अहवालातून, वर्तमानपत्रातून अल्पसंख्याक समुदायावर अत्याचार झाल्याचे वृत्त प्रसिद्ध झालेले आहेत. तर असं अमित शाह यांनी राज्यसभेमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हा महत्त्वाचा इश्यू होता जो की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. नक्कीच आपल्या शंकाचं, आपल्या प्रश्नाचं समाधान या व्हिडिओच्या माध्यमातून झालेलं असेल असं मी समजतो. त्याचबरोबर NRC नेमकं काय आहे, त्याचा उद्देश काय आहे आणि ते कोणासाठी आहे, या आणि इतर सर्व बाबीची इत्यंभूत माहिती एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेच. तो व्हिडिओसुद्धा आपण बघायचा आहे. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. मनामध्ये शंका आणि प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.